So last week we have started the new unit, that is metal ligand bonding in transition metal complexes. So we will see that. Then, as I said last lecture, we will have some group discussion. Okay. So hope all of you have read the metal part of the metal semiconductor and superconductors. So just we will revise very fast. Hope you can see my slides. स्लाइड दिसतायत ना माझ्या? Yes, ma'am. Okay, thank you. So fast we will revise. So we have started with isomerism. की isomerism म्हणजे काय आपण बघितलं.
हॅलो मॅम. मॅम तुमचा आवाज. Okay, sorry. My mic was off. मेसेज करू नका कारण मला मेसेजेस दिसत नाही ते मी जेव्हा स्लाइड शेअर करते तेव्हा मला मेसेजेस दिसत नाहीत सो तुम्ही अनम्यूट करून बोला. सॉरी. सो जॉमेट्रिकल और सिक्स ट्रान्स आयसोमर्स आपण कोणाला म्हणायचं की ज्यांची काय जॉमेट्री जी आपण म्हणतो की फक्त त्यांची जी स्पेस मधली अरेंजमेंट असतील आयदर ते सिस असतील एकमेकांच्या किंवा ट्रान्स असतील तर सिस म्हणजे काय सेम साईडला किंवा सेम प्लेन मध्ये आणि ट्रान्स म्हणजे काय तर अपोजिट साईडला किंवा अपोजिट प्लेन मध्ये. So this type of isomerism that's why is also called as a cis trans geometrical or cis trans isomer आपण त्याला म्हणतो. So the term cis and trans introduced by Wantoff in 1847. ही term कोणी introduce केली तर Wantoff नी केली. So a variety of geometrical isomers are present in the coordination compounds and is related to the coordination number of central metal. की खूप सारे जॉमेट्रिकल आयसोमेरिझम नोन आहेत आणि ते मेन त्यांची जी जॉमेट्री डिपेंड आहे तर कोणावरती डिपेंड आहे तर सेंट्रल मेटल ॲटम. तर सेंट्रल मेटलचा कोऑर्डिनेशन नंबर किती आहे त्याच्यावरती जी सगळी अरेंजमेंट आणि जॉमेट्री आहे ती अवलंबून असते. So when coordination number of central metal is either 2 or 3 cis trans isomers are not possible. जेव्हा काय असेल त्याचा कोऑर्डिनेशन नंबर सेंट्रल मेटलचा 2 किंवा 3 असेल बघा 2 किंवा 3 असेल तर 2 जर असला तर दोन्हीकडनं काय होईल सेम याला अटॅच असतील ते तेव्हा ते पॉसिबल आहे का सिस ट्रान्स नाही कारण दोन्ही लिगँड सेम असतील किंवा वेगळे असतील पण ते सेम ह्याला असतील ना 2च असल्यामुळे सेम प्लेन मध्ये असतील आणि 3 पण असले तरी पण ते एकमेकांच्या काय शेजारीच येणार. सो दॅट्स वाय द ट्रान्स आयसोमर इज नॉट पॉसिबल. So that's why this cis trans isomerism is not possible in coordination number 2 and 3 with coordination 2 and 3 in metal but from 4 it is possible but again for the coordination number 5 7 8 onwards 5 7 and 8 onwards though the geometrical isomerism are isomers are possible to isolate are not possible to isolate and characterize but 5 7 आणि जर 8च्या पुढचे जर आपण घेतले कोऑर्डिनेशन नंबर त्यांच्यामध्ये जे जॉमेट्रिकल आयसोमर्स आहेत ते आपल्याला वेगळे करणं शक्य नाहीये. सो म्हणून जे कॅरेक्टरिस्टिक्स जॉमेट्रिकल और सिस ट्रान्स आयसोमर आपण जे बघतो विथ कोऑर्डिनेशन नंबर 4 and 6. So that only we are going to study in very common. So with the coordination number 4 जर coordination number 4 असला तर possible structures will be tetrahedral and square planar किंवा त्यांचं स्ट्रक्चर काय असतं आयदर काय असेल टेट्राहेड्रल असेल किंवा स्क्वेअर प्लॅनर असेल. बट परत काय की जॉमेट्रिकल आयसोमेरिझम मध्ये टेट्राहेड्रल स्ट्रक्चर पॉसिबल नाहीये कारण त्याच्यात ज्या चारी पोझिशन्स आहेत त्या एकमेकांच्या कशा असतात ऍडजेसंट असतात त्यामुळे तिथं ट्रान्स आयसोमर्स पॉसिबल नाहीये त्यामुळे ती सिस ट्रान्स आयसोमेरिझम तिथे पॉसिबल नाहीये. मग राहिला कुठला ऑप्शन फक्त स्क्वेअर प्लॅनर. सो इट इज व्हेरी कॉमन इन स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस. सो स्क्वेअर प्लॅनर कॉम्प्लेक्सेस मध्ये पण परत MA4 MA3B हे ए बी हे काय तर वेगवेगळे लिगँड्स आहेत. MA and M काय तर central metal atom. So MaB3 have no geometrical isomerism where M is the central metal and A, B, C, D are the different unidentate ligands. Unidentate म्हणजे काय तर ते एकाच पोझिशननी मेटल ॲटमला अटॅच झालेले आहेत त्यांना म्हणतो आपण unidentate ligand. Okay, so if they are get attached to the metal from more than one position so they are called depending on that bidentate, tridentate, tetradentate or hexadentate.
असे त्याला वेगवेगळी नावं आहेत. So complexes of the type Ma2B2, Ma2BC and Ma-B2 exhibit cis trans isomers. But जी कॉम्प्लेक्सेस अशी आहेत ज्यांच्यामध्ये हे दोन्ही लिगँड आहेत किंवा ABC आहे किंवा A-B ट्वाइस. A-B म्हणजे काय तर हा जो आहे A-B हा बायडेंटेट लिगँड आहे आणि तो मेटलला दोन वेगळ्या वेगळ्या पोझिशन्सनी अटॅच आहे. दोन वेगवेगळ्या ॲटम्सनी तो मेटलला अटॅच आहे. म्हणून A-B असं दाखवलं. A-B इज अ बायडेंटेट लिगँड आणि A आणि B का दाखवलाय तर ते वेगवेगळ्या ॲटमनी मेटलला अटॅच झालेले आहेत म्हणून A-B असं दाखवले. जर ते सेम मेटलनी दोनदा काय झाले असते अटॅच झाले असते मेटलला तर A-A लिहिलं असतं. ओके, बट हे काय की डिफरंट मेटलनी डिफरंट ॲटमनी मेटलला अटॅच झालेत म्हणून A-B ट्वाइस असं लिहिलंय. ओके, so these are the examples of this Ma2B2 type. Ma2B2 type चे हे काय एक्झाम्पल आहे. प्लॅटिनम NH3 ट्वाइस Cl2. सो इथे आपण काय बघितलं हा प्लॅटिनम सेंट्रल मेटल ॲटम आहे. हे Cl आणि हे NH3 कसे आहेत एकमेकांना सिस आहेत. बट तेच काय केलं हा NH3 आणि हा NH3 एकमेकांच्या ऑपोजिट साइडला आणलेत आणि हे काय होतील Cl पण एकमेकांच्या ऑपोजिट साइडला जातील म्हणून हा सिस आहे आणि हा ट्रान्स आहे. मस्त अगेन सेम विथ दिस कॉम्प्लेक्स पॅलेडियम नायट्रेट NH3 ट्वाइस. सो याच्यामध्ये पण इथे काय NO3 NH3 एकमेकांच्या ऍडजस्टंटला आहेत. सो वी कन्सिडर इट ॲज अ सिस. बट इथे जर आपण बघितलं NH3 एकमेकांच्या कसे ऑपोजिट साइडला आहे. सो वी कॉल इट ॲज अ ट्रान्स. देन नेक्स्ट टाईप म्हणजे आता हे जे आपण बघतोय ते जॉमेट्रिकल किंवा सिस ट्रान्स मध्येच डिफरंट अरेंजमेंट्स बघतोय. ओके, सो ही झाली एक, ही झाली आता दुसरी. याच्यामधलेच हे टाइप्स आहेत. सो दिस इज फॉर दिस टाइप एक्झाम्पल इज पॅलेडियम C2Bri. ओके, 2-. सो Ma2BC. मग हे Ma2BC टाइपचं एक्झाम्पल हे जे आहे आपलं ते कसं दाखवलं बघा की आता काय Cl एका साइडला आहेत. राहिलेले हे आयदर Br असेल किंवा I असेल. बट हे जे दोन Cl आहेत ते कसे एका साइडला आहेत. सो पण आपण जर इथं बघितले हे कसे Cl आणि Cl एकमेकांच्या ऑपोजिट साइडला आहेत. सो वी कॉल इट ॲज अ ट्रान्स. दिस इज अ सिस अँड दिस इज अ ट्रान्स. So then next type is a MABCD. हा याचे काय आहे की हे जे चारी लिगँड्स आहेत स्क्वेअर प्लॅनर मध्ये हे चारी लिगँड्स कसे आहेत वेगळे वेगळे आहेत. कुठलाही लिगँड एकसारखा नाहीये म्हणून तिथं A2B2 असं लिहिलेलं नाहीये. A2B2 म्हणजे काय की हे दोन लिगँड सारखे दोन लिगँड सारखे. इथे काय दोन लिगँड सारखे बट हे दोन लिगँड कसे आहेत वेगळे. हे दोन लिगँड सारखे होते, हे दोन लिगँड कसे होते वेगळे होते B आणि C. सो दिस इज अगेन नेक्स्ट टाइप MABCD. MABCD म्हणजे काय हे ABCD हे चारी जे लिगँड्स आहेत ते कसे वेगळे वेगळे. सो दिस इज प्लॅटिनम NH3 PyCl Br. सो सगळे हे जे लिगँड्स आहेत ते चारी लिगँड्स कसे वेगळे वेगळे. ओके, सो मग इथे काय केलं आता जर आपण बघितलं की काय करणार एकाचा NH3 कन्सिडर करणार आणि बघा आता NH3 कन्सिडर करून प्रत्येकाला काय केलं NH3 च्या ऑपोजिट साइडला फिरवलं. ओके, तो NH3 कॉन्स्टंट ठेवला प्रत्येकाला इथे फिरवलं. पहिल्यांदा NH3 Br आला मग NH3 C च्या ऑपोजिटला काय घेतला Cl. देन NH3 च्या ऑपोजिट साइडला काय घेतला Py pyridine. ओके, so here select first any one ligand say NH3 and then place remaining 3 ligands one by one trans to NH3. याला काय केलं आपण ट्रान्सला ठेवला. So where A minus M next type is a Ma minus B2. So A minus B मी जसं आधी सांगितलं की हा काय आहे बायडेंटेट अनसिमेट्रिकल लिगँड. हा A मायनस B काय बायडेंटेट अनसिमेट्रिकल लिगँड की जो काय बघा इथे डिफरंट ॲटम्सनी मेटलला अटॅच झालेला आहे.
सो इट इज अ प्लॅटिनम ग्लिसरीन ट्वाइस. तो जर आपण बघितलं ग्लिसरीनचं स्ट्रक्चर NH2CH2COO, इथे पण NH2CH2COO. मग हे काय झाले NNOO कसे आहेत एकमेकांच्या ऍडजस्टंट आहेत, पण इथे जर या स्ट्रक्चर मध्ये बघितलं N आणि N एकमेकांच्या कसे आहेत ऑपोजिट साइडला आहेत. इकडे पण बघितलं आपण की O आणि O कसे आहेत एकमेकांच्या ऑपोजिट साइडला आहे. सो दिस इज अ सिस अँड ट्रान्स अरेंजमेंट फॉर दिस प्लॅटिनम ग्लिसरीन ट्वाइस कॉम्प्लेक्स. की आता तुम्हाला म्हणजे क्वेश्चन काय विचारू शकतात की मोस्टली define isomerism, what is stereoisomerism, what is geometrical or cis-trans isomerism, what are the types of geometrical or cis-trans isomerism. So हे जर टाइप्स विचारले तर तुम्हाला हे टाइप्स लिहिता आले पाहिजेत की जे जे आता आपण बघितले की पहिल्यांदा MA2B2, then MA2BC, then MABCD, MA-B2 असे हे जे त्याचे टाइप्स आहेत ते मोस्टली असं नाही विचारत एवढं, बट एखाद्या वेळेस विचारलं तर तुम्हाला माहित पाहिजे की हे जे त्याचे टाइप्स आहेत कोणाचे जॉमेट्रिकल और सिस ट्रान्स आयसोमेरिझमचे. ओके, that was for coordination number 4. Now for coordination number 6. जर आपण बघितलं कोऑर्डिनेशन नंबर जर 6 असताना मग पॉसिबल ज्या अरेंजमेंट आहेत जॉमेट्री आहेत त्या कुठल्या कुठल्या आहेत तर एक तर आहे प्लॅनर हेक्सागोनल, दुसरी आहे जी ट्रायगोनल प्रिझमॅटिक आणि तिसरी जी आहे ती ऑक्टाहेड्रल. सो त्या अरेंजमेंट कशा आहेत या फिगर मध्ये आपण बघू की प्लॅनर हेक्सागॉन जो आपला नॉर्मल हेक्सागॉन असतो तशी ही काय नॉर्मल अरेंजमेंट आहे प्लॅनर हेक्सागॉन. दुसरी आहे बी टाइप. बी टाइप कशी आहे बघा ट्रायगोनल प्रिझम. ट्रायगोनल प्रिझम बघा हे 1 2 3 4 5 6. Then last one is the octahedron. So this is the octahedron possible arrangement. So जर आपण बघितलं की ह्यांच्यामध्ये मोस्टली जी कॉमन असेल सगळ्यात ती कुठली आहे तर octahedral arrangement. So all the positions are equivalent in above three arrangements. की positions कशा आहेत equivalent आहेत. So for the type MA6, MA5B, MAB5 isomers are not possible. याच्यामध्ये पॉसिबल होणार आहेत का सिस ट्रान्स नाही, कारण त्यांच्या ऑपोजिट साइडला आता इथे काय 5 सारखेच आहेत. ओके, इथे काय 6 लिगेंड सारखे, इथे परत 5 सारखे, म्हणून इथे ट्रान्स आयसोमर आपल्याला आयसोलेट करता येणार नाही. But for the type MA4B2, 3 isomers are possible for planar hexagonal trigonal prismatic arrangement, that is 1 2 1 3 and 1 4, while for octahedral structure only 2 cis trans isomers are possible. मग जर आपण बघितलं की हा टाइप घेतला आपण कुठला MA4B2 हा जर टाइप घेतला तर याच्यामध्ये जर आपण बघितलं की जर आपण कुठली जॉमेट्री घेतली प्लॅनर हेक्सागॉन, जी आपली ही जॉमेट्री होती प्लॅनर हेक्सागॉन. ओके, तर ही जॉमेट्री कन्सिडर केली तर त्याचे 3 आयसोमर्स आहेत कुठल्या कुठल्या पोझिशनला तर 1 2 1 3 अँड 1 4. म्हणजे 1 कॉन्स्टंट ठेवायची, तो जो लिगॅन्ड आहे तो 1 2 ला असेल, नंतर 2 चा 3 ला जाईल, 3 चा 4 ला जाईल, असं करून 3 पॉसिबल अरेंजमेंट आहेत जर त्याची प्लॅनर हेक्सागोनल किंवा ट्रायगोनल प्रिझमॅटिक अरेंजमेंट असेल. बट जर आपण काय कन्सिडर केलं ऑक्टाहेड्रल स्ट्रक्चर तर फक्त सिस आणि ट्रान्स, कारण एका साइडला आपल्याला ते आयदर घेता येतील. ते आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये बघणार आहोत त्यांची अरेंजमेंट. लार्ज नंबर ऑफ कॉम्प्लेक्सेस ऑफ द टाइप MA4B2 were characterized but more than 2 isomers were not possible. 2 पेक्षा जास्त त्याचे आयसोमर्स कॅरेक्टराइज करणं पॉसिबल नाही. So hence Werner predicted that in complexes with coordination number 6, arrangement is always octahedral. ह्या ज्या अरेंजमेंट जरी दिसत सांगितल्या असल्या थेरॉटिकली तरी पण त्या प्रॅक्टिकली आयसोलेट करणं पॉसिबल नाहीये. म्हणून ही जी ऑक्टाहेड्रलची जी फक्त सिस ट्रान्स जी अरेंजमेंट आहे ती इझिली आयसोलेट करणं पॉसिबल आहे. सो दॅट्स वाय कन्सिडर्ड ॲज अ
octahedral is the most common geometry and cis trans complex isomerism is the most common. So हे इथे दाखवले जसं आपण की MA4B2 ओके. तो त्यांच्यामध्ये जॉमेट्रिकल आयसोमेरिझम आहे असं आपण दाखवतोय. मग त्याचं एक्झाम्पल फर्स्ट काय तर PtCl4NH3 ट्वाइस. सो PtCl4NH3 ट्वाइस हा कसा आहे सिस, कारण सगळे Cl आणि NH3 कसे आहेत एकाच साईडला आहे. बट जर आपण बघितलं की NH3 ते कसं आहे बघा ऑपोजिटला आले आणि Cl पण म्हटलं तर हे ऑपोजिटला आहेत, म्हटलं तर ऍडजसंटला आहेत. ओके, सो विल कन्सिडर अकॉर्डिंग टू दिस NH3. So then next type is a MA2B2C की म्हणजे ABC हे काय आहेत तीन वेगळे लिगँड्स आहेत. आणि मग आपला सिन्स कोऑर्डिनेशन नंबर किती आहे 6, म्हणून आपल्याला प्रत्येक वेळी इथे किती 6 लिगँड्स पाहिजेत. म्हणून A चे 2 आहेत, B चे 2 आहेत आणि C चे 2 आहेत. मग ह्यांच्यासाठी पॉसिबल अरेंजमेंट काय आहे ते इथे आपण आता बघणार आहोत की त्याच्यासाठी मग 5 पॉसिबल अरेंजमेंट्स दाखवलेल्या आहेत. जर हा आपण कॉम्प्लेक्स बघितला प्लॅटिनम NH3 ट्वाइस, पिरिडीन ट्वाइस, Cl2 ट्वाइस. मग आता हा प्लॅटिनम हा आपला सिस आहे. सो इथे NH3 एका साईडला आहेत बघा, Cl एका साईडला आहेत आणि Py एका साईडला आहेत. मग आता काय करणार आपण विथ रिस्पेक्ट टू Cl पहिल्यांदा काय करू ऑपोजिटला घेऊ, मग हा ट्रान्स होईल. ओके, सो विथ रिस्पेक्ट टू Cl हे काय केले ट्रान्सला आले. विथ रिस्पेक्ट हे पण कसे आहेत एकमेकांच्या ट्रान्सला आहेत, हे पण कसे आहेत एकमेकांच्या ट्रान्सला आहेत. सो दिस इज अ सिस अँड ट्रान्सफॉर्म. बट नेक्स्ट याच्यात बघितलं आपण तर काय इथे फक्त Cl काय आहेत एकमेकांच्या ऑपोजिटला आहेत, बट हे जे दोन्ही आहेत NH3 आणि हे लिगँड हे एकमेकांच्या कसे सिसलाच आहेत. So it is not completely trans as compared to cis. It is a trans, but it is not completely the trans molecule. Okay. मग इथे पण आपण बघितलं की with respect to pyridine it is again trans, but with respect to these two it is not a trans. म्हणून ह्याला आपण ट्रान्स म्हटलेलं नाहीये. जर तो कम्प्लिटली ट्रान्स असेल सगळेच त्याच्यात एकमेकांच्या ट्रान्सला असतील तरच त्याला आपण काय म्हटलंय ट्रान्स. पण हे जॉमेट्रिकल आयसोमर त्याच्यात पॉसिबल आहेत म्हणून फक्त दाखवले. Then with respect to NH3 if we see it is a trans, but if we consider this two it is not trans to each other, so that's why we cannot call it completely as a trans. सो म्हणून सिस आणि ट्रान्स जर या स्ट्रक्चर मध्ये म्हणायचं असेल तर हे फक्त दोनच तुम्ही लिहिले तरी चालणार आहे. हे बाकीचे स्ट्रक्चर्स तुम्ही नाही लिहिले तरी चालतील, हे फक्त तुमच्या समजण्यासाठी आहे. सो जर ह्या टाईपचे स्ट्रक्चर्स विचारले MA2B2C तर तुम्हाला काय लिहायचे फक्त हे जे दोन आहेत ए सिस आणि ट्रान्स हेच लिहायचे. हे स्ट्रक्चर फक्त तुमच्या समजण्यासाठी एक्स्ट्रा अंडरस्टँडिंगसाठी दिलेले आहे. हे तुम्हाला तिथे काढण्याची गरज नाही. जर असं विचारलं की राईट ऑल पॉसिबल स्ट्रक्चर्स फॉर द MA2B2C2 टाईप तरच लिहा. फक्त सिस ट्रान्स विचारलं तर एवढे सगळे हे स्ट्रक्चर लिहिण्याची गरज नाही. देन MA3B3 टाईप की ह्या MA3B3 टाईप जो आहे मग त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं. ओके, सो ह्या MA3B3 टाईप मध्ये काय की म्हणजे 3 ए लिगँड आहे आणि 3 आपले बी आहेत. मग जर आपण हे बघितलं की Cl आणि हा H2O. सो दिस इज अ फेशियल आयसोमेरिझम. कशाचे एकमेकाच्या सेम प्लेनला आहेत म्हणून फेशियल आयसोमेरिझम. अँड दिस इज वी कॉल्ड एज अ मेरिडोनियल आयसोमेरिझम. हे एकमेकांच्या सेम याला आहेत का नाही आहेत, हे दोन इकडे आहेत, हे इकडे, हे दोन इकडे आहेत, हे दोन हे एक इकडे. Okay, so with respect to this it is a trans, this is also trans, but since it is not completely trans, meridional isomer we call it as. meridional म्हणजे काय येईल कोणाला सांगता झाला असेल तुम्हाला ऑर्गॅनिक मध्ये काय फेशियल आणि मेरिडोनियल म्हणजे बोला.
काय फेशियल आणि मेरिडोनियल म्हणजे? हम्म? सांगा लवकर. जर तुम्ही काय नाही बोलला तर मी पुढे जाईल मग परत. सो देन नेक्स्ट इज अ MABCDEF म्हणजे काय की ह्याच्यातले हे जे साहीचे साही लिगँड जे आहेत ते कसे वेगळे वेगळे. ओके, सहाचे सहा लिगँड हे कसे त्यांच्यातले वेगळे. सो इट इज प्लॅटिनम NH3 PY NO2 Cl Br आणि I हे सगळे जे साहीचे साही लिगँड्स आहेत ते कसे वेगळे वेगळे आहेत. ABCDEF लिहिले म्हणजे हे साही लिगँड कसे वेगळे. So there is a possibility of existence of 15 isomers, but only 3 have been isolated so far. की but काय केले की only 3 isolate केलेले आहेत. But possible arrangement किती आहे तर 15 आहे. But फक्त त्याच्यातले काय केलेले 3 isolate केलेले आहेत, बाकीचे isolate केलेले नाही. Then next is the MAA2 A2 हे AA2 म्हणजे हे तुम्हाला माहिती की काय हे दोन जे बायडेंटेट लिगँड आहे आणि AA म्हणजे काय की ते सेम टाइप ऑफ ॲटमनी मेटलला अटॅच झालेले आहे. सो इट इज कोबाल्ट इथिलीन डायअमाइन Cl2. सो सॉरी इट इज इथिलीन. सो इथिलीन म्हणजे तुम्हाला माहिती CH2 CH2. सो CH2 CH2 आणि हा Cl हा Cl आणि मग हे काय आहे की Cl ट्रान्सलाइट इथिलीन कसे ट्रान्सलाइट. बट या केसमध्ये जर आपण पाहिलं तर Cl एकमेकांच्या सिसलाइट आणि हे जे इथिलीन आहेत ते एकमेकांच्या सिसलाइट. सो दिस इज अ सिस टाइप ऑफ अरेंजमेंट. सो नेक्स्ट इज अ MA-A A2B2 की ही जी अरेंजमेंट जर आपण पाहिली की इथे काय पाहतोय आपण की इथिलीन जो आहे हा इथे अटॅच झालेला आहे. देन A2 अँड B2 A2 आणि हा काय B2 A आणि मग इथे पण बघितलं जर आपण काय हा एकमेकांच्या कसे जर विथ रिस्पेक्ट टू Cl बघितलं तर एकमेकांच्या ट्रान्स आहेत, कारण NH3 आता आपण काय करू शकत नाही कारण ह्या बायडेंटेट लिगँड असल्यामुळे कोणत्याही एका पोझिशनला तो आपण घेऊ शकत नाही. सो विथ रिस्पेक्ट टू ओनली Cl वी कन्सिडर इट ॲज अ ट्रान्स अँड सिस, कारण यांची जी अरेंजमेंट आहे ती आपण चेंज करू शकत नाही. आणि मग इथे जर आपण बघितलं की हे कसे एका प्लेनमध्ये आणि हे जर बघितले तर एका प्लेनमध्ये, म्हणून ह्याला काय म्हटलंय सिस. हे एकमेकांच्या ऑपोजिटला आहेत का नाहीयेत, तर हे एका प्लेनमध्ये आणि हे एका प्लेनमध्ये, त्यामुळे हे जे आहेत ते एकमेकांचं सिस अरेंजमेंट आहे आपण असं म्हणतो. कारण हा जो आहे तो बायडेंटेट लिगँड असल्यामुळे ही अशी जी अरेंजमेंट आहे ट्रान्समधली ती पॉसिबल नाही. देन नेक्स्ट टाइप इज MA-B थ्राइस. A-B हा काय आहे तर अनसिमेट्रिकल बायडेंटेट लिगँड की जो बायडेंटेट म्हणजे टू मेटल ॲटम्सनी टू ॲटम्सनी मेटलला अटॅच होतो. दॅट आर द टू डिफरंट ॲटम्स. की मग इथे बघितलं जर आपण काय ग्लिसरीन तर आपण बघितलं होतं की NCH2COO. ओके, सो हा फक्त इथे दाखवताना काय दाखवलंय मग त्या पूर्ण याच्यासाठी फक्त असे कर्ड ॲरो दाखवले. राईट, तुम्हाला ह्याची काय करायला लागणार आहे, खूप लिहून प्रॅक्टिस करावी लागणार आहे. कारण का तर हे जेव्हा तुम्ही हाताने लिहाल स्लाइड्स वरती बघून हे नुसतं कळणार नाही. तुम्ही जोपर्यंत हाताने लिहून प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत मी काय सांगते हे काहीही कळणार नाही. सो मी आज लेक्चर झाल्यावर लगेचच स्लाइड काय करते गुगल क्लासरूमवर शेअर करते संध्याकाळी,
सो तुम्ही आज संध्याकाळी ह्याची लिहायची प्रॅक्टिस करायची की आता समजा एक्झाम्पल घेतलं तुम्ही तर सगळ्यात पहिले काय घ्या, एक्झाम्पल घ्या की CO ग्लिसरीन प्राइस 3+ हा कॉम्प्लेक्स कसा लिहायचा, मग तो कॉम्प्लेक्स कसा लिहायचा त्याची प्रॅक्टिस करायची. मग त्याच्यानंतर मग टाईपकडे जाऊया की ह्या टाईपचा हा कॉम्प्लेक्स आहे. आधी कॉम्प्लेक्स कशी लिहायची नुसती प्रॅक्टिस करा, प्रत्येक कॉम्प्लेक्स कसा लिहायचा याची प्रॅक्टिस करा. त्याच्याशिवाय परीक्षेत लिहिता येणार नाही. स्लाइडवर नुसतं बघून काहीही कळत नाही. ते स्लाइड तुम्ही बघाल ते असं तुम्हाला वाटेल की आपल्याला लक्षात राहिले, पण जोपर्यंत तुमच्या हातांना सवय होणार नाही ते लिहायची, कारण लिहिताना तुम्ही डोकं लावाल की हा कॉम्प्लेक्स कसा लिहायचा, मग ते तुम्हाला तुमच्या चुका कळतील. इमॅजिन करताना तुम्ही कसं इमॅजिन करताय आणि ते कशा चुका होत आहेत. त्यामुळे प्रत्येकाने काय करायचंय, मी आज संध्याकाळी स्लाइड शेअर केल्यावरती कॉम्प्लेक्सेस फक्त लिहिण्याची प्रॅक्टिस करा. प्रत्येक कॉम्प्लेक्स घ्या आणि तो कसा काढायचा, सिस ट्रान्स त्याचे कुठले कुठले आयसोमर्स येऊ शकतात, नुसती लिहायची प्रॅक्टिस करा. फक्त काय करू नका, ते कुठल्या टाईपचे ते नंतर करा. फक्त कॉम्प्लेक्सेस कसे लिहायची त्याची प्रॅक्टिस करा. कारण तुम्ही लिहून प्रॅक्टिस जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत कोऑर्डिनेशन केमिस्ट्री परीक्षेत लिहिता येणार नाही. कारण एक्झाम ऑनलाईन असेल का ऑफलाईन असेल आपल्याला माहीत नाही. सो जर ऑफलाईन एक्झाम असेल तर 100% तुम्हाला हे सगळं लिहिता आलंच पाहिजे. सो दॅट्स वाय आय एम सेइंग इट अगेन अँड अगेन. आज सगळ्यांनी लिहिण्याची प्रॅक्टिस करायची आहे. कारण इव्हन मला स्लाइडवर घेताना हे सोपं वाटतंय, पण तेच जर मला बोर्डवर लिहायचं असलं असतं तर मला पण विचार करायला लागला असता. ओके COGLY3 लिहायचं, इथे लिहिताना COGLY3 लिहिलंय, पण मला कॉम्प्लेक्स काढताना मला पण हाताने लिहिताना विचार करायला लागेल, ओके मग N कुठे आला पाहिजे, O कुठे आला पाहिजे. इथे स्लाइडवर बघताना मला अवघड नाही वाटत, कारण इथं दिसतंय ना सगळं. पण मला जेव्हा स्वतःला काढायचं तेव्हा काय की मला विचार करायला लागेल, मी O ला कुठे लिहू, N ला कुठे लिहू, मग एकदा हा NO असा लिहिला, दुसऱ्यांदा NO कसा लिहू, हा मला स्वतःलाही विचार करायला लागतो. त्यामुळे आज सगळ्यांनी लिहिण्याची प्रॅक्टिस करायची आहे. ओके, सो दिस इज A minus B इज अ अनसिमेट्रिकल बायडेंटेड लिगॅन्ड. कारण तो A आणि B या डिफरंट ॲटम्सनी काय अटॅच आहे कुठे, तर मेटल ॲटमला. ओके, सो मग हे काय दाखवलंय की आता म्हणजे बघा, पहिल्यांदा हा आपण काय कन्सिडर केला की रोटेशन बघूया की हा NO. ओके, NO NO म्हणून हा काय म्हटलंय सिस. पण तेच जर आपण बघितलं की इथे काय केलंय, O नी सुरुवात केली N, देन याच्या शेजारी परत जर O आला असता तर हा ON झाला असता, बट हा इथे काय N आणि परत हा NO. सो ही जी अरेंजमेंट आहे ती कशी आहे, ट्रान्स एकमेकांच्या कशी झाली आहे ही आता बघा. ट्रान्स इथे अशी होती का, नाही, इथे कशी झाली एकमेकांच्या ट्रान्स झाली, म्हणून ह्याला काय म्हटलंय, ट्रान्स आयसोमर. So next type is a optical isomerism. The optical isomerism कोणाला म्हणायचं? So when two coordination compounds having same chemical formula but different arrangement of ligands around the central metal atom or ion in such a way that one is the mirror image of the other and cannot be superimposed on each other, they are called as a optical isomers or enantiomers or enantiomorphs, and the phenomenon is called as the optical isomerism. ही ऑप्टिकल आयसोमेरिझम कोणाला म्हणणार की ऑप्टिकल आयसोमर की ज्यांच्या ज्या मिरर इमेजेस हव्यात, कुठल्या जी त्यांची जी अरेंजमेंट असणार आहे लिगॅंडची, ती अरेंजमेंट जी असेल ती कशी असली पाहिजे, सुपर शुड नॉट बी सुपर इम्पोज्ड ऑन इच अदर, म्हणजे एकाला उचलून दुसऱ्यावर ठेवलं तर ते मॅच नाही झालं पाहिजे. सो दॅट वी कॉल्ड इट ॲज अ इनॅन्शियोमर, जसं आपण पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या स्लाइड वरती पण पाहिलं होतं. अँड द फेनॉमेनॉन इज कॉल्ड ॲज द ऑप्टिकल आयसोमेरिझम, आणि त्या फेनॉमेनॉनला काय म्हणतो मग, ऑप्टिकल isomerism. So what are the conditions for this optical isomerism? A complex should be asymmetric. Asymmetric म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, right? Asymmetry elements such as axis of rotating reflection, plane of symmetry,
center of symmetry, etc., must be absent in a complex, then the compound is optically active. आता हे तुम्हाला माहिती आहे का? रोटेटिंग रिफ्लेक्शन, प्लेन ऑफ सिमेट्री, सेंटर ऑफ सिमेट्री, या टर्म्स माहिती आहेत का? हम्म? सांगा कोणीतरी अनम्यूट करून. माहिती आहेत का ह्या टर्म्स? माहिती आहेत का? प्लेन ऑफ सिमेट्री, सेंटर ऑफ सिमेट्री, रोटेटिंग रिफ्लेक्शन. काय घेऊ अर्थ मी? माहिती आहे घेऊ का नाही माहिती आहे घेऊ? तुम्ही शांत बसता याचा. हम्म? काय घेऊ अर्थ सांगा. माहिती असा घेऊ का नाही माहिती असा घेऊ? ठीक आहे. एनिवेज आपण उद्या काय करूया, परत एकदा डिस्कस करूया या गोष्टी की प्लेन ऑफ सिमेट्री, सेंटर ऑफ सिमेट्री अँड रिफ्लेक्शन, रोटेटिंग रिफ्लेक्शन म्हणजे काय, एकदा परत उद्या बघूया. उद्या आपलं थर्ड लेक्चर परत प्रॅक्टिकलचं आहे. तर त्याच्यात आपण प्रॅक्टिकल एक आपल्याला घ्यायचं आहे. त्याचे काय करूया, थिअरी बघूया थोडीशी आणि थोडंसं ह्याचं बघूया. आणि आपलं आज जे ग्रुप डिस्कशन राहिलं ते पण आपण उद्या घेऊया. राईट. सो होप उद्या सगळ्यांनी मेटल पार्ट जो आहे तो वाचून यायचा आहे. उद्या मग आपण थोडा वेळ ग्रुप डिस्कशन करूया, थोडा वेळ जे आपल्याला प्रॅक्टिकल घ्यायचे त्याची थिअरी बघूया आणि मग थोडा वेळ हे जे सिमेट्री आहेत सगळ्या त्या सिमेट्री बद्दल डिस्कशन करूया. Okay, so today we will stop here. So wait for some time. The next teacher will join within 2-3 minutes. So don't leave the class. Thank you.
हॅलो, प्रतीक्षा घोरपडे, हॅलो हॅलो, प्रगती कदम, हॅलो, अरे तुम्हाला आवाज येतोय का? हॅलो, हाय, येतोय आणि स्क्रीन दिसते का? प्रेझेंटेशन दिसते का बघा? प्रेझेंटेशन दिसते का? हा दिसतंय, दिसतंय ना? आपण युव्ही आणि व्हिजिबल स्पेक्ट्रोस्कोपी मागच्या वेळेस संपवलेला आहे ना? हॅलो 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 हॅलो, हो सर मग संपवलाय. आता दुसरा जो पार्ट आहे आपला, सो दॅट इज द one chapter from analytical chemistry, which is a paper 16. So that chapter we are going to start today. The name of the chapter is a chromatography. So you might have studied the chromatography in BSc part first as a practical, and in practical course you have done this chromatography, that is paper chromatography, and you are able to achieve the separation of the component of mixture. नाही, माझं चालू आहे, आता चालू आहे, जस्ट थोडा वेळ लागेल, तरी सव्वा दीड वाजता. So chromatography technique we have already seen in a practical course when you are in FY BSc or BSc part first. So this chapter belongs to the analytical chemistry paper. The paper number is 16, and let us see what is meant by chromatography. It is a physical method which is used for the separation of colored, colorless, simple or complex mixture where the component of mixture are separated over a support. So what is chromatography? It is simply a technique in which the component of a mixture is separated over a support. So you have a support, and on that support you are able to separate the component of a mixture. So chromatography, it is a physical method. There is a no use, or it is not chemical method. It is a physical method used for the separation of colored component. It is used for the separation of colorless component, simple component or complex mixture where the component of mixture are separated over a support. This separation is due to different movement of a component caused by continuous distribution of component between stationary and mobile phase. So the separation is achieved due to different or due to difference in the movement of the component of a mixture, which is caused by the continuous distribution of the component between a stationary and mobile phase. तर क्रोमॅटोग्राफी काय आहे? ही एक फिजिकल मेथड आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला जर समजा एखादा मिक्सचर दिलेला आहे, तर त्या मिक्सचरचं सेपरेशन आपण क्रोमॅटोग्राफी टेक्निकनं करू शकतो. तर हे जे कॉम्पोनंट एखाद्या मिक्सचर मध्ये प्रेझेंट आहेत, ते कॉम्पोनंट सेपरेट करण्यासाठी ही मेथड वापरली जाते, ज्याच्यामध्ये तुमचे कॉम्पोनंट किंवा मिक्सचर कलर्ड असेल, कलरलेस असेल, सिंपल असेल किंवा कॉम्प्लेक्स मिक्सचर असेल, त्या मिक्सचर मध्ये असणारे कॉम्पोनंट या मेथडनं सेपरेट केले जातात.
So Michael Twist in 1906 invented this technique, and in his technique he is able to separate the plant pigment on calcium carbonate column by running petroleum ether, and he called this method as a chromatography. So chromatography is, chrome means nothing but color and graphy means nothing but writing. So chromatography is a simply color writing process, and it is invented by Michael Twist in 1906 or 1906. Then after, Martin and Sangenthein made advances in the method and convert it into a versatile separation method. म्हणजे सुरुवातीला ही मेथड 1906 मध्ये स्पेसनं शोधून काढली, आणि ह्या मेथड मध्ये त्यांनी प्लांटचं जे एक्स्ट्रॅक्ट घेतलं होतं त्याच्या पिगमेंट, प्लांट पिगमेंट हे त्यांनी सेपरेट केले, आणि नंतर मार्टिन आणि सॅन्वेन या दोन मेथडनं, या दोन सायंटिस्टनं या मेथड मध्ये चेंजेस केले, आणि नंतर ही मेथड एक व्हर्सटाईल सेपरेशन मेथड म्हणून आपल्याकडे उपयोगात आणली जाऊ शकते, आणली गेली. सो क्रोमॅटोग्राफी इट इज अ फिजिकल मेथड that is used for the separation of colored, colorless, simple or complex mixture. Third point, you see in chromatography there is a use of two physically distinguished phases. या क्रोमॅटोग्राफी मध्ये आपण दोन फेजेस वापरतो ज्या तुम्हाला फिजिकली डिस्टिंग्विश करता येतात. पहिली जी फेज आहे तिला आपण स्टेशनरी और फिक्स्ड फेज म्हणतो, जी सॉलिड किंवा लिक्विड असू शकते. पहिली जी फेज आहे ती स्टेशनरी किंवा फिक्स्ड फेज म्हणून तिला आपण म्हणतो, जी तुमची सॉलिड किंवा लिक्विड असू शकते. आणि दुसरी जी फेज आहे दॅट इज अ मोबाईल फेज which is a liquid or gases. So there is a use of two phases which can be or which are physically distinguished. The first phase is known as a stationary or fixed phase, and this stationary or fixed phase is either solid or liquid, while the second phase which is used in chromatography, that is a mobile phase, which is a liquid or gas, which is a liquid or gas. The next point is the stationary phase is a sorbent. The next point is the stationary phase is a sorbent. If the sorbent is a liquid held by a solid, then the solid is called as a support. Then the solid is called as a support. म्हणजेच काय, स्टेशनरी फेजला आपण सॉर्बंट आहे, सॉर्बंट म्हणतो. इफ द सॉर्बंट इज अ लिक्विड held by solid, then the solid is called as a support. तुम्ही पेपर क्रोमॅटोग्राफीचा जर एक्सपेरिमेंट बघितला तर त्याच्यामध्ये आपण पेपर मध्ये असणारे जे लिक्विड आहे, पेपर मध्ये जे असणारे लिक्विड आहे ते लिक्विड सॉलिड सपोर्ट वर हेल्ड केलं जातं, ते लिक्विड सॉलिड सपोर्ट वर हेल्ड केलं जातं. and the mobile phase is a solvent or developer. The mobile phase is a solvent or developer. म्हणजे एक स्टेशनरी फेज असते आणि दुसरी मोबाईल फेज असते. स्टेशनरी फेज जी असते ती सॉर्बंट असते, ज्याच्यावर आपले कंपोनेंट ऍब्सॉर्ब होतात. इफ द सॉर्बंट इज अ लिक्विड हेल्ड बाय सॉलिड, then the solid is called as a support or it is also called as a matrix, while the mobile phase is a solvent or developer. Next point, the component of the mixture to be separated is called as a solute. It is called as a solute. म्हणजे तुम्ही समजा जर प्लांट एक्स्ट्रॅक्ट घेतला आणि त्या प्लांट एक्स्ट्रॅक्ट मध्ये काय काय कंपोनेंट आहेत हे जर तुम्हाला सेपरेट करायचं असेल विथ हेल्प ऑफ द क्रोमॅटोग्राफी, तर जे कंपोनेंट त्या प्लांट एक्स्ट्रॅक्ट मध्ये प्रेझेंट आहेत, the component of the mixture which is to be separated, they are called as a solute. They are called as a solute. So chromatography is simple physical method which is used for the separation of color,
colorless, simple and complex mixture where the component of mixtures are separated over a support. तुम्ही पेपर क्रोमॅटोग्राफीचा एक्सपेरिमेंट केलेला आहे. त्याच्यामध्ये एकतर आपण काय करतोय, आयन्स तुम्हाला मिक्सर दिलं जातंय, किंवा जर तुम्ही प्लांट एक्स्ट्रॅक्ट घेतलं आणि त्याचा एक पॉइंट आपण बेसलाईनला देतो आणि ते सगळं एका सॉल्व्हंट मध्ये डीप करतो आपण पेपर. ज्यावेळेस सॉल्व्हंट वर जातं त्यावेळेस त्याच्याबरोबर तुमच्या मिक्सर मध्ये जे कॉम्पोनंट आहेत ते सुद्धा वर जातात आणि ते सॉलिड सपोर्ट वर म्हणजे पेपर जो आहे त्याच्यावर ते सेपरेट होतात. असं जे टेक्निक आहे ती जी फिजिकल मेथड आहे ज्याच्यामध्ये तुमच्या मिक्सरचे कॉम्पोनंट सॉलिड सपोर्ट वर सेपरेट होतात, त्या टेक्निकला आपण क्रोमॅटोग्राफी म्हणतोय. द सेपरेशन ऑफ दिस कॉम्पोनंट is because of the different movement of component caused by continuous distribution of component between stationary and mobile phase. म्हणजे त्यामध्ये जे कॉम्पोनंट आहे त्या कॉम्पोनंटचं डिस्ट्रीब्युशन होत असतं आणि हे डिस्ट्रीब्युशन दोन फेज मध्ये होत आहे. पहिली जी फेज आहे तिला आपण म्हणतो स्टेशनरी फेज आणि दुसरी जी फेज आहे तिला आपण म्हणतो मोबाईल फेज. मेथड 1906 मध्ये ट्वेस्ट नावाच्या सायंटिस्टनं डेव्हलप केलेली आहे, पहिल्यांदा शोधून काढली. ज्याच्यामध्ये त्यांना प्लांटचा एक्स्ट्रॅक्ट घेतला आणि प्लांट मध्ये जे पिगमेंट आहेत ते त्याने सेपरेट केले आणि हे सेपरेट करत असताना त्यांना कॅल्शियम कार्बोनेटचा सपोर्ट वापरलेला आहे आणि कॅल्शियम कार्बोनेटच्या सपोर्टवर पेट्रोलियम इथर हे त्यानं रन केलं विथ दिस प्लांट एक्स्ट्रॅक्ट आणि त्याला असं दिसून आलं की निरनिराळे पिगमेंट जे प्लांटच्या एक्स्ट्रॅक्ट मध्ये प्रेझेंट आहे ते त्या कॅल्शियम कार्बोनेटच्या सपोर्टवर निरनिराळ्या ठिकाणी लोकेट झाले आणि त्याने ह्या मेथडला क्रोमॅटोग्राफी असं नाव दिलं, कारण या मेथड मध्ये त्याला निरनिराळ्या कलरचे स्पॉट निरनिराळ्या ठिकाणी मिळाले. म्हणून क्रोम म्हणजे कलर आणि ग्राफी म्हणजे प्लॉट. कलर प्लॉट केलेले आहेत त्यानं आणि म्हणून त्याने ह्या मेथडला क्रोमॅटोग्राफी असं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर मार्टी आणि सिग्नेथेन हे दोन सायंटिस्ट असे आहे की त्यांनी ह्या मेथडला पुन्हा त्याच्यामध्ये सुधारणा केली आणि सुधारणा केल्यानंतर ही मेथड आता एक व्हर्सटाईल सेपरेशन मेथड म्हणून आपण वापरतो. या मेथड मध्ये दोन फिजिकली डिस्टिंग्विश्ड फेजेस आहेत. पहिली फेज आहे तिला आपण स्टेशनरी किंवा फिक्स्ड फेज म्हणतो की जी सॉलिड किंवा लिक्विड असू शकते. दुसरी जी फेज आहे ती मोबाईल फेज आहे, तिला आपण लिक्विड किंवा गॅस असतो. हा जी स्टेशनरी फेज आहे ती सॉर्बंट आहे. इफ द सॉर्बंट इज अ लिक्विड हेल्ड बाय द सॉलिड, then the solid is called as a support or matrix, while the mobile phase is either it is called as a solvent or developer. The component of mixture to be separated is called as a solute. जे कंपोनंट तुम्हाला मिक्सचर पासून सेपरेट करायचे आहेत त्या कंपोनंटला आपण सोल्यूट म्हणतो. आता क्रोमॅटोग्राफी काय आहे? इन क्रोमॅटोग्राफी the analyte is placed in a system of stationary and mobile phase. म्हणजे समजा तुम्हाला एखादं मिक्सर दिलेलं आहे, मग समजा मेटल आयन्स आहेत, त्या मेटल आयन्सचं मिक्सर दिलं किंवा प्लांट एक्स्ट्रॅक्टचं मिक्सर दिलं किंवा दोन बायोलॉजिकल स्पेशीजचं मिक्सर दिलं, 3 बायोलॉजिकल स्पेशीजचं मिक्सर दिलं आणि तुम्हाला सांगितलं की हे सेपरेट करायचं. क्रोमॅटोग्राफी काय आहे? सेपरेशन टेक्निक आहे. मग हे जे मिक्सचर आहे ज्याला आपण अॅनालाइट म्हणतो, ज्याचं आपल्याला अनालिसिस करायचं आहे, ज्याचं आपल्याला सेपरेशन करायचं आहे, ते अॅनालाइट सिस्टीम मध्ये प्लेस केलं जातं की ज्या सिस्टीम मध्ये स्टेशनरी आणि मोबाईल फेज असतो. ज्या सिस्टीम मध्ये स्टेशनरी आणि मोबाईल फेज असतं. द मोबाईल फेज परकोलेट कंटिन्युअसली थ्रू द इंटरस्टिक्स और ओव्हर द सरफेस ऑफ स्टेशनरी फेज. याच्यामध्ये काय केलं जातं? तुमची मोबाईल फेज आहे, जर तुम्ही तो एक्सपेरिमेंट बघितला असेल FY चा,
ज्याच्यामध्ये तुम्ही पेपर क्रोमॅटोग्राफीचा एक्सपेरिमेंट केलेला आहे, तर आपण एक पेपरची स्ट्रीप घेतो, त्याच्या बेसलाईनला 1 इंचावर साधारणतः आपण एक लाईन मारतो आणि त्या लाईनच्या बरोबर मध्ये आपण ज्या मिक्सरचं सेपरेशन करायचं आहे त्या मिक्सरचा स्पॉट देतो, ड्रायरच्या साहाय्यानं त्याला वाळवतो आणि दुसरा एक स्पॉट त्याच्यावर पुन्हा आपण देतो. आता तो जो पेपर आहे तो आपण त्या जार मध्ये ठेवतो ज्याच्यामध्ये सॉल्व्हंट ऑलरेडी असतं. आता ज्यावेळेस तुम्ही पेपर जार मध्ये ठेवता ज्याच्यामध्ये सॉल्व्हंट आहे, त्यावेळेस आपण प्रिकॉशन काय घेतो की तुमचा जो स्पॉट आहे तो सॉल्व्हंटच्या वर राहायला पाहिजे, तो सॉल्व्हंट मध्ये डीप झाला नाही पाहिजे. मग काय होतं की जे सॉल्व्हंट मध्ये पेपर तुम्ही एकदा डीप केला की जे सॉल्व्हंट त्या जार मध्ये आहे ते सॉल्व्हंट पेपर मधून वर चढायला सुरुवात होते. आता ज्यावेळेस ते पेपर मधून वर चढायला सुरुवात होते त्यावेळेस तुमचं जे मिक्सर खाली 1 इंचाच्या लाईनवर तुम्ही प्लेस केलेलं आहे ते मिक्सर त्या सॉल्व्हंट बरोबर अपवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह व्हायला सुरुवात होते. ज्यावेळेस ते अपवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह व्हायला सुरुवात होतं त्यावेळेस त्या पेपरवर जे छिद्र आहेत त्या छिद्रामध्ये ते तुम्हाला वेगवेगळे कंपोनंट त्या छिद्रामध्ये जाऊन बसतात आणि ते कशावर डिपेंड आहे, त्यांची साईज असेल, त्यांचा वेग असेल, याच्यावर ते डिपेंड आहे. आता याच्यामध्ये काय केलं जातं, द मोबाईल फेज पर्कोलेट कंटिन्युअसली थ्रू द इंटरस्टायसिस और ओव्हर द सरफेस ऑफ स्टेशनरी फेज. तुमची जी मोबाईल फेज अपवर्ड डायरेक्शन मध्ये समजा चढत आहे तुम्ही केलेल्या एक्सपेरिमेंट मध्ये, तर ती मोबाईल फेज पर्क्युलेट होत असते. कशामध्ये होत असते पर्क्युलेट? इट इज पर्क्युलेट कंटिन्युअसली थ्रू द इंटरस्टायसिस or over the surface of the stationary phase. The mobile phase due to its solvent power, the mobile phase due to its solvent power exerts a driving force on the solute of the mixture and tends to carry them forward along with itself. आता मोबाईल फेज तुमची खाली आहे, जे सॉल्व्हंट आहे ते सॉल्व्हंट तुमचं वर चढतंय आणि ज्यावेळेस ते वर चढत असतं त्यावेळेस ते सॉल्व्हंट पॉवर एक्झर्ट करतं आणि सॉल्व्हंट ड्यू टू त्या सॉल्व्हंट पॉवर मुळे एक ड्रायव्हिंग फोर्स तुमच्या सोल्यूटवर अप्लाय केला जातो आणि ज्यावेळेस सोल्यूटवर ड्रायव्हिंग फोर्स अप्लाय केला जातो त्यावेळेस ते मिक्सर जे आहे ते मिक्सर त्या सॉल्व्हंट बरोबर वर नेलं जातं, फॉरवर्डेड along with it, but simultaneously the stationary phase due to adsorption power tends to retain the solute over itself. पण त्याच वेळेस ज्यावेळेस तुमचं सॉल्व्हंट वर चढत असतं, सॉल्व्हंट पॉवर जो की तुमचा ड्रायव्हिंग फोर्स अप्लाय करतो सोल्यूट वर, त्याच वेळेस स्टेशनरी फेज ऍडसॉर्प्शन पॉवर त्याच्यावर ऍक्ट करतं आणि ऍडसॉर्प्शन पॉवर ज्यावेळेस त्याच्यावर ऍक्ट केली जाते त्याच्या वेळेस ते कंपोनंट आहेत ते कंपोनंट रिटेन द सोल्यूट ओव्हर इटसेल्फ. त्याचे कंपोनंट आहेत ते कंपोनंट त्या सॉलिड सपोर्ट वर रिटेन होतात, थांबतात. Thus the component of the mixture subjected to two opposing forces, one exerted by stationary phase and another exerted by the mobile phase. म्हणजे मोबाईल फेज सॉल्व्हंट पॉवर ऍक्ट करतं, मोबाईल फेज सॉल्व्हंट पॉवर ऍक्ट करतं आणि स्टेशनरी फेज ऍडसॉर्प्शन पॉवर ऍक्ट करतं. सॉल्व्हंट पॉवर आणि स्टेशनरी फेजची ऍडसॉर्प्शन पॉवर या दोन्हीमुळं मिक्सर मध्ये असणारे कंपोनंट हे सॉलिड सपोर्टवर निरनिराळ्या ठिकाणी लोकेट होतात आणि त्याचं सेपरेशन होतं. हाऊएव्हर द एक्सटेंट ऑफ दिस फोर्सेस, बघा हा फार महत्वाचा प्रश्न आहे, म्हणजे सॉल्व्हंटनं एक्झर्ट केलेली पॉवर आणि स्टेशनरी फेजनं एक्झर्ट केलेली ऍडसॉर्प्शन पॉवर या दोन्हीचं एक्सटेंट, however the extent of these two forces
on different components of the mixture is different. ह्या दोन्हीची जी पॉवर आहे, सॉल्व्हंट पॉवर आणि ऍडसॉर्प्शन पॉवर, ही पॉवर component wise different असते. The extent of these forces on different components of the mixture is a different. म्हणजे component बदलला की त्याच्यावर एक्झर्ट होणारी सॉल्व्हंट पॉवर आणि त्याच्यावर एक्झर्ट होणारी ऍडसॉर्प्शन पॉवर ही वेगळी असते. डिपेंडिंग ऑन द रिझल्टंट इफेक्ट, depending on the resultant effect of these two forces, the component distribute between stationary and mobile phase in a ratio characteristic of their nature and given set of the condition. म्हणजे याच्यावर जे फोर्स एक्झर्ट होत आहेत कॉम्पोनंट वर, डिपेंडिंग ऑन द रिझल्टंट इफेक्ट ऑफ दीज टू फोर्सेस, या दोन फोर्सेस वर अवलंबून तुमचे जे कॉम्पोनंट तुमच्या मिक्सचर मध्ये आहेत ते कॉम्पोनंट दे गेट डिस्ट्रीब्यूट बिटवीन स्टेशनरी अँड मोबाईल फेज in a ratio which is a characteristic of their nature and given set of the condition. So chromatography is a simple technique. It is a simple technique in which the component of an mixture, they get separated on a solid support, and this separation is achieved by two forces. One force which is a solvent power and another force which is the adsorption power. The solvent force is exerted by mobile phase, the adsorption power is exerted by stationary phase, and the component of mixture get separated by these two opposing forces. One is acted by stationary phase and another is acted by the mobile phase. So due to the difference in the extent of acting of these two forces, the component which are present in a mixture, in a analyte, they get separated on a stationary phase at a different places, and we can able to achieve the separation of a component of mixture. The method is known as a chromatography method. It is known as a chromatography method. तुम्ही FY मध्ये हा एक्सपेरिमेंट केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही एक पेपरची स्ट्रीप घेता. जी पेपरची स्ट्रीप व्हॅटमन फिल्टर पेपर नंबर 41 असते, ती तुम्ही एक लांब पट्टी जी काढलेली आहे त्याच्या बेस लाईनला 1 इंचावर तुम्ही एक रेष ओढता. 1 इंच जागा सोडता एका बाजूपासून आणि त्याच्यावर एक रेष ओढता. बरोबर मध्ये विथ हेल्प ऑफ कॅपिलरी तुम्ही त्याच्यावर जे मिक्सचरचं तुम्हाला सेपरेशन करायचं आहे, मग ते मेटल आयन्स असतील, जे बायोलॉजिकल स्पेसीज असतील किंवा एखादं प्लांटचं एक्स्ट्रॅक्ट असेल, की त्याचा ड्रॉप तुम्ही त्या बेसलाईनच्या मध्यावर ठेवता विथ हेल्प ऑफ कॅपिलरी. आता विथ हेल्प ऑफ ड्रायर, आपण साधारणतः हेअर ड्रायर वापरतो. विथ हेल्प ऑफ हेअर ड्रायर तुम्ही तो ड्रॉप ड्राय करता. ड्राय केल्यानंतर काय करता, पुन्हा दुसरा ड्रॉप त्याच्यावर ठेवता, पुन्हा तो ड्राय करता. ही प्रोसेस तुम्ही रिपीट करता. रिपीट केल्यानंतर काय होतंय की जी तुमची फिल्टर पेपरची स्ट्रीप आहे किंवा व्हॅटमन फिल्टर पेपरची स्ट्रीप आहे, ती तुम्ही एका जार मध्ये प्लेस करता, की त्या जार मध्ये सॉल्व्हंट बेसला तुम्ही ठेवलेला आहे. आता ज्यावेळेस तुम्ही ही स्ट्रीप किंवा हा पेपर जार मध्ये डीप करता, की ज्याच्यामध्ये सॉल्व्हंट ठेवलेला आहे, पण त्यावेळेस तुम्ही काळजी काय घेता की ज्या बेसलाईनला तुम्ही स्पॉट दिलेला आहे तो स्पॉट त्या सॉल्व्हंट मध्ये डीप होता कामा नये. तो जर डीप झाला तर तुमचं जे मिक्सचर आहे ते तुमच्या सॉल्व्हंट मध्ये मिक्स होईल आणि तुम्हाला रिझल्ट येणार नाही. म्हणून सॉल्व्हंट पासून थोडं उंचीवर तुमची बेसलाईन असते आणि त्या बेसलाईनवर तुम्ही तो स्पॉट ठेवलेला असता. ज्यावेळेस तुम्ही पेपर जार मध्ये डीप करता त्यावेळेस जार मध्ये असलेलं सॉल्व्हंट हे वरच्या बाजूने चढायला सुरुवात होते पेपरवर. ज्यावेळेस ते पेपरच्या अपवर्ड डायरेक्शन मध्ये जातं, पेपरला अपवर्ड डायरेक्शन मध्ये मूव्ह होतं, त्यावेळेस सॉल्व्हंट जे असतं ते सॉल्व्हंट पॉवर एक्झर्ट करतं
आणि त्या सॉल्व्हंट पॉवरमुळे तुमचं जे मिक्सर आहे ते वरच्या बाजूने यायला सुरुवात होते. ज्यावेळेस ते मिक्सर वरच्या बाजूने यायला सुरुवात होते, जायला सुरुवात होते, त्यावेळेस सेम टाइम तुमची जी स्टेशनरी फेज आहे, जे पेपर म्हणून स्टेशनरी फेज वापरलेली आहे, दॅट एक्झर्ट्स द ऍडसॉर्प्शन पॉवर. आणि सॉल्व्हंट पॉवर आणि ऍडसॉर्प्शन पॉवर ह्या दोन ज्या पॉवर आहेत त्या पॉवरमुळे तुमचे जे मिक्सर मधले कॉम्पोनंट आहेत ते मिक्सर मधले कॉम्पोनंट निरनिराळ्या पोझिशनला ऍडसॉर्ब होतात. डिपेंडिंग अपॉन इट्स साइज, डिपेंडिंग अपॉन इट्स मुवमेंट ऑन द स्टेशनरी फेज, ते निरनिराळ्या पोझिशनला ऍडसॉर्ब होतात आणि ते नंतर तुम्हाला कलर्ड स्पॉट म्हणून लोकेट करता येतात. ते तुम्हाला नंतर कलर्ड स्पॉट म्हणून लोकेट करता येतात. एकदा तुम्ही ते लोकेट केले की तुम्हाला कलर्ड स्पॉट मिळतो आणि म्हणून कलर्ड स्पॉट असल्यामुळे ह्याला क्रोमॅटोग्राफी म्हटलं जातं. क्रोमॅटोग्राफी म्हटलं जातं. आता ही जी क्रोमॅटोग्राफी आहे त्याचे ऍडव्हान्टेजेस काय? द फर्स्ट ऍडव्हान्टेज ऑफ क्रोमॅटोग्राफी, that is components which are chemically similar and physically closely resembles. जे कंपोनंट केमिकली सिमिलर आहे किंवा फिजिकली अगदी एकमेकाच्या जवळ आहेत असे कंपोनंट तुम्हाला ह्या मेथड मधून सेपरेट करता येतात, ज्याला आपण क्रोमॅटोग्राफिक मेथड म्हणतो. सो द फर्स्ट ऍडव्हान्टेज ऑफ दिस मेथड which is a very important, that is components which are chemically similar and physically closely resembles can be separated by using this chromatography method. This is the first advantage of the chromatography. जे component chemically similar आहेत किंवा जे physically closely resembles आहेत असे component तुम्हाला ह्या मेथड मधून सेपरेट करता येतात. This is the first advantage of the chromatography method. The second advantage, that separation occurs due to difference in physical properties and at room temperature or even below that. Even below that. Physical properties वर तुम्हाला ह्या कंपोनेंटचं सेपरेशन करता येतं. Separation in chromatography occurs due to the difference in the physical property. Difference in the physical property म्हणजे काय? एकतर मुवमेंट असेल, साईज असेल, चार्ज असतील, ह्या ज्या फिजिकल प्रॉपर्टीज आहे त्या फिजिकल प्रॉपर्टीज वर तुम्हाला याचं सेपरेशन करता येतं आणि हे सेपरेशन तुम्हाला रूम टेम्परेचरला करता येतं किंवा इव्हन बिलो रूम टेम्परेचरला सुद्धा करता येतं. सो बायोलॉजिकल मिक्सचर कॅन बी सेपरेटेड, की ज्याच्यामध्ये तुम्हाला केमिकलचं काही केमिकल प्रॉपर्टीचा संबंध येत नाही. त्याच्यामुळं biological mixture depending upon its physical properties can be separated by using chromatography method. जर तुम्ही biological mixture chemical method ने separate करायला गेला तर it means somewhat difficult as compared to this chromatographic. Hence the biological mixture can be separated on the basis of physical property even at room temperature or below room temperature, which is the second advantage of the chromatography method. So chromatography method have a second advantage in which the biological mixture can be separated due to the difference in their physical property, which can be achieved either at room temperature or below the room temperature. The third advantage of the method, that the method is a sensitive, it is a very sensitive. So micro or even small amount, picogram of mixture can be separated and detected, separated and detected. बघा ही मेथड एवढी सेन्सिटिव्ह आहे की त्याच्यात तुम्ही काय करता, एका कॅपिलरीच्या साह्यानं तुम्ही मिक्सर घेता. कॅपिलरी मधून पडणारा एक ड्रॉप हा तुम्हाला त्या मिक्सरचं सेपरेशन करण्यासाठी सफिशियंट आहे आणि त्याच्यामध्ये जे कॉम्पोनंट आहे त्याचं डिटेक्शन करण्यासाठी सफिशियंट आहे. म्हणून ही मेथड खूप सेन्सिटिव्ह आहे. द मेथड इज अ व्हेरी सेन्सिटिव्ह. आणि ही सेन्सिटिव्ह असल्यामुळं अतिशय कमी अमाऊंट तुम्हाला इन द मायक्रो और इन पिकोग्रॅम यू आर using the mixture, and this micro and picogram mixture is sufficient
to separate the component and to detect the component with help of chromatography. Hence this method is very sensitive method. This method is a very sensitive method. The fourth advantage of this method is this method or the method is a very simple, it is a rapid and very elegant. अतिशय सोपी मेथड आहे, रॅपिड आहे आणि इलिगंट आहे. So complex mixture can be separated. So the complex mixture can be separated. So the most important advantage of this method, that the simple method and very rapid method. अतिशय सोपी मेथड आहे आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही याचं सेपरेशन करू शकता. समजा तुम्हाला आपण 2 कंपाऊंड दिलेले आहेत, एक आहे बेन्झोइक ऍसिड आहे, दुसरा आहे पॅरानायट्रोएनिलीन. तर ते मिक्सरचं जर तुम्ही सेपरेशन करायला गेला तर कमीत कमी 2-2.5 तास लागतात. पण ह्या मेथड मध्ये जे तुम्हाला मेटल आयन्स दिलं असेल समजा, किंवा बायोलॉजिकल एखादी स्पेशी दिली असेल, किंवा प्लांटचं एक्स्ट्रॅक्शन दिलं असेल, तर ते तुम्हाला अतिशय कमी वेळेमध्ये 10 ते 15 मिनिटांमध्ये तुम्ही ते सेपरेट करू शकता. आणि मेथड ही सिंपल आहे, रॅपिड आहे आणि इलिगंट आहे, म्हणजे रिलायबल आहे. So the complex mixture can be separated. The last advantage of this method, that most of the time the equipment required is a very simple and inexpensive. त्याच्यामध्ये अतिशय सिंपल इक्विपमेंट तुम्हाला लागतं. फक्त एक जार लागतो आणि त्याच्याबरोबर वॉटमन फिल्टर पेपर लागतो, की ह्या दोन्हीच्या हेल्पनं तुम्ही हे मिक्सरचं सेपरेशन करू शकता. त्याच्यामुळं जे काय आहे ते इक्विपमेंट जे तुम्हाला लागणार आहे ते अतिशय सिंपल आणि इट इज इनएक्सपेन्सिव्ह. एकदा तुम्ही जार घेतला की इट कॅन बी यूज फॉर ए लॉंगर टाइम अँड number of students can do work on that jar. Hence this method, which is a chromatography method, in which there is a use of only a glass jar in which you are keeping the solvent, and the second thing, that is either it is a paper strip or it is a thin layer chromatographic strip. Both are permanent. The jar is a permanent which can be used for a longer time. Only there is a use of solvent which we are changing each times, and paper which are changing each time. So due to this, the equipment required is a very simple and it is inexpensive as far as the advantages of the chromatography is concerned. So chromatography have a different advantage. These different advantages are listed. It is the component which are chemically similar and physically closely resembles can be separated. This is the first advantage. Separation occurs due to difference in the physical properties at room temperature or below room temperature. Hence biological mixture can be separated. The method is a sensitive, so micro or picogram mixture can be separated and detected. The method is a simple, rapid and very elegant, so complex mixture can be separated. While the last advantage, that is most of the time the equipment required is a simple and inexpensive. काहीच खर्च नाही याला, अतिशय सोपी मेथड आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये ही मेथड होते, की जे तुमचे क्रोमॅटोग्राफीचे ऍडव्हान्टेज आहेत. आता याच्यामध्ये सेकंड पार्ट जो येतो तुम्हाला तो आहे टाइप ऑफ द क्रोमॅटोग्राफी. सो in the type of the chromatography, if you see, the components of the mixture is separated due to different interaction between the solute and the stationary phase. म्हणजे सोल्यूट तुमच्या वर जात असतात, सोल्यूट ज्यावेळेस तुमचं वर जातं त्यावेळेस त्याचं इंटरॅक्शन हे स्टेशनरी फेज बरोबर होत असतं आणि हे जे इंटरॅक्शन आहे ते डिफरंट असतं. प्रत्येक सोल्यूटला, प्रत्येक कंपोनंटला डिफरंट असतं. The separation mechanism is based on nature of forces operating between solute and stationary phase. Between solute and stationary phase, जे तुमचे फोर्स ऑपरेट होतात सोल्यूट मध्ये आणि स्टेशनरी फेज मध्ये, त्याच्यावर तुमचं सेपरेशन अवलंबून असतं. द सेपरेशन मेकॅनिझम इज बेस्ड, इट डिपेंड ऑन द नेचर ऑफ फोर्स ऑपरेटिंग बिटवीन सोल्यूट अँड स्टेशनरी फेज. It may be due to affinity,
जे तुमचे कॉम्पोनंट आहेत सोल्यूट मधले त्याची एफिनिटी, solubility or partition or molecular size, shape or charge mass ratio or combination of these effects याच्यावर त्याचं सेपरेशन अवलंबून आहे. अकॉर्डिंग टू दिस म्हणजे तुमचे हे सगळे जे आहेत, एफिनिटी आहे, सोल्युबिलिटी आहे, शेप आहे, साइज आहे, चार्ज आहे, याच्यावर अकॉर्डिंग टू दिस द क्रोमॅटोग्राफी हॅव डिफरंट टाइप्स. So what are the chromatographic different types? If you see the type of the chromatography, you will see that the first type of the chromatography is a adsorption chromatography. It is a adsorption chromatography. What is adsorption chromatography? Let us see. What is adsorption chromatography? In this chromatography, the separation of component is occurs due to the different affinity of the component for stationary phase compared to the mobile phase. ह्या क्रोमॅटोग्राफी मध्ये, ऍडसॉर्प्शन क्रोमॅटोग्राफी मध्ये जे तुमच्या मिक्सर मध्ये कॉम्पोनंट प्रेझेंट आहे त्या कॉम्पोनंटचं सेपरेशन कशामुळे झालं होतं, तर या कॉम्पोनंटचं सेपरेशन कशामुळे होतं, because of the different affinity of the component for stationary phase as compared to the mobile phase. Mobile phase ला affinity असू शकत नाही, पण स्टेशनरी फेजला जी अफिनिटी आहे त्या अफिनिटी मुळे तुमच्या मिक्सर मध्ये जे कॉम्पोनंट आहेत त्याचं सेपरेशन होतं. म्हणजे या ऍडसॉर्प्शन क्रोमॅटोग्राफी मध्ये तुम्हाला स्टेशनरी फेज आणि मोबाईल फेज दोन वापरायचे आहेत. This mechanism works when the stationary phase is a solid and mobile phase is a liquid. या adsorption chromatography मध्ये तुमची स्टेशनरी फेज जी आहे ती सॉलिड आहे आणि मोबाईल फेज जी आहे ती लिक्विड आहे. मग सॉलिड म्हणजेच काय आहे, तुम्ही जो पेपरची स्ट्रीप वापरलेली आहे तिला आपण सॉलिड फेज म्हणतोय आणि स्टेशनरी फेज म्हणतोय, आणि जे तुमचं सॉल्वंट आहे त्याला आपण मोबाईल फेज म्हणतो. म्हणजेच काय, adsorption chromatography in this method the separation of components occurs due to different affinity of component for stationary phase as compared to the mobile phase, and this mechanism or this separation works when the stationary phase is a solid and mobile phase is the liquid. So this chromatography in which the separation of components is due to the difference in the affinity of component for stationary phase as compared to the mobile phase, this is known as a adsorption chromatography. This chromatography is known as a adsorption chromatography. म्हणजेच काय आहे, समजा तुम्ही एखादं मिक्सर घेतलेला आहे, ते मिक्सर तुम्ही फिल्टर पेपरच्या स्ट्रीपवर प्लेस केलं बेसलाईनला, आणि ते स्ट्रीप जर तुम्ही मोबाईल फेज मध्ये ठेवली तर काय होतं, ज्यावेळेस ते मिक्सर मोबाईल फेज बरोबर वर जायला सुरुवात होते त्यावेळेस त्या मिक्सर मध्ये असणाऱ्या कॉम्पोनंटची अफिनिटी ही स्टेशनरी फेजला निरनिराळी आहे, आणि ही अफिनिटी निरनिराळी असल्यामुळे ते जे कॉम्पोनंट्स तुमच्या मिक्सर मध्ये प्रेझेंट आहेत ते कॉम्पोनंट दे गेट ऍडसॉर्ब्ड ऍट अ डिफरंट पोझिशन, and you are able to achieve the separation of the component of a mixture at a different position. This chromatography, which depends upon the affinity of component to stationary phase, which is a different for different component, it is known as a adsorption chromatography. The second chromatography, which is known as a partition chromatography, and in this chromatography the separation occurs due to difference in the dissolution or partition between different phases or different layer. So ही जी सेपरेशन होतं याच्यामध्ये कंपोनेंटचं जे सेपरेशन होतं ते काय होतं, that is due to the difference in the dissolution and partition between different phases. दोन पेजेस मध्ये त्याचं जे डिझॉल्युशन आहे कॉम्पोनंटचं किंवा त्याचं जे पार्टिशन आहे ते वेगवेगळं असल्यामुळे त्याचं सेपरेशन होतं.
Here the stationary phase is a liquid supported on some support. याच्यामध्ये स्टेशनरी फेज आहे ती लिक्विड आहे जी एखाद्या सपोर्टवर तुम्ही सपोर्ट केलेली आहे आणि मोबाईल फेज आहे ती आयदर लिक्विड और गॅस आहे. ती काय आहे? लिक्विड और गॅस आहे. द लिक्विड ऑन स्टेशनरी फेज एक्झिस्ट as a thin layer on a solid background. On a solid, एखाद्या सॉलिड वर हे लिक्विड फेज आहे ते स्टेशनरी फेज म्हणून तुम्ही ठेवलेला आहे आणि ड्यू टू द डिफरन्स इन द डिझॉल्युशन अँड पार्टिशन बिटवीन डिफरंट फेजेस this separation can be achieved. This chromatography is known as partition chromatography. So in partition chromatography you are able to achieve the separation due to the difference in the dissolution or partition between the two phases. Between the two different phases, here the stationary phase is a liquid supported on some solid support, and the mobile phase is either liquid or it is either gas. The third chromatography is ion exchange chromatography. It is ion exchange chromatography. In this chromatography, the separation is achieved or it is occurs by exchange of the ion. As its name state, this chromatography, in this chromatography, the separation of the component of the mixture is due to the exchange of the ions. Exchange of the ions. For example, you see, suppose you have given a mixture of ions and you are going to separate that mixture into different ions. This ion exchange chromatography is used. The stationary phase, in this you see, what is the main thing? In this chromatography, the stationary phase contains ions of the definite charge, which can be replaced, निरनिराळ्या चार्जचे डेफिनेट चार्जचे आयन्स या स्टेशनरी फेज मध्ये असतात की जे तुम्ही रिप्लेस करू शकता. When the sample molecules having similar charges, एखाद्या सॅम्पल मॉलिक्यूल मध्ये स्टेशनरी फेज मध्ये असणारे चार्ज जर असतील, सेम चार्जेस हॅव्हिंग सिमिलर चार्जेस, ज्यावेळेस या स्टेशनरी फेज मधून पास होतात त्यावेळेस ते आयन्स जे कंपोनेंटचे आयन्स आहेत ते स्टेशनरी फेज मधल्या आयन्स मधून एक्सचेंज केले जातात आणि ते तिथं स्टक होतात, स्टेशनरी फेज मध्ये स्टक होतात आणि अशा प्रकारे तुम्हाला आयन्स जर मिक्सर दिला असेल तर ते तुम्हाला सेपरेट करता येतं. ज्या क्रोमॅटोग्राफीला आपण आयन एक्सचेंज क्रोमॅटो म्हणजे स्टेशनरी फेज वर असणारे आयन्स हे तुमच्या मिक्सर मध्ये असणाऱ्या कंपोनेंटच्या आयनने रिप्लेस केले जातात आणि कंपोनेंट मध्ये जे आयन्स आहेत ते सेपरेट केले जातात. म्हणून ह्या क्रोमॅटोग्राफीला आयन एक्सचेंज क्रोमॅटोग्राफी म्हटलं जातं. दुसरी जी आहे, तिसरे टाइप जो आहे चौथा, त्याला आपण साइज एक्सक्लुझिव्ह क्रोमॅटोग्राफी म्हणतो. साइज एक्सक्लुझिव्ह क्रोमॅटोग्राफी. आता याच्यामध्ये काय केलं जातं? द सेपरेशन ऑफ द कंपोनेंट ऑफ मिक्सचर इज ऑकर्स ड्यू टू डिफरन्स इन द साइज. म्हणजे जे कंपोनेंट तुमच्या मिक्सचर मध्ये प्रेझेंट आहेत त्या कंपोनेंटची साइज वेगवेगळी असते आणि हे जे आहेत कंपोनेंट्स ज्याची साइज वेगवेगळी आहे, when they pass through the porous stationary phase, the small molecular size particle penetrate the pore. ज्या पार्टिकल ज्या कंपोनेंटची साइज खूप छोटी आहे ते कंपोनेंट त्या पोर्स मध्ये जाऊन बसतात and they get stuck temporarily. तात्पुरत्या स्वरूपामध्ये ते त्या पोर्स मध्ये जाऊन बसतात आणि जे बिग साइजचे मॉलिक्युल्स आहेत ते बिग साइजचे मॉलिक्युल्स दे फेल्स टू पेनिट्रेट द पोर्स अँड पासेस आउट द कॉलम क्विकली. म्हणजे जर समजा तुमच्याकडे दोन कंपोनेंट आहेत की ज्याची साइज वेगवेगळी आहे, एक छोट्या साइज मध्ये आहे, एक मोठ्या साइज मध्ये आहे, छोट्या साइजचे जे कंपोनेंट आहेत ते तुमच्या पोर्स मध्ये जाऊन बसतात आणि मोठ्या साइजचे कंपोनेंट आहेत त्या पोर्स मध्ये न जाता ते सरळ बाहेर फेकले जातात. अशा प्रकारे तुम्हाला दोन कंपोनेंट ज्याची साइज वेगवेगळी आहे ते सेपरेट केले जातात. म्हणून ह्या क्रोमॅटोग्राफीला साइज एक्सक्लुझिव्ह क्रोमॅटोग्राफी म्हटलं जातं.
आणि लास्टची जी क्रोमॅटोग्राफी आहे तिला आपण म्हणतो अफिनिटी क्रोमॅटोग्राफी. इट इज कॉल्ड एज अ अफिनिटी क्रोमॅटोग्राफी. व्हॉट इज दिस अफिनिटी क्रोमॅटोग्राफी? सी, द सेपरेशन in this chromatography is carried out on the basis of biological interaction. On the basis of biological interaction of the component. The component of mixture have different biological interaction, and on the basis of biological interaction the component gets separated, and hence this method is known as a affinity chromatography. You see, why? What is this? The stationary phase carries कोव्हॅलंटली बॉन्ड लिगॅन्ड. जी काय तुमची स्टेशनरी फेज आहे त्या स्टेशनरी फेज मध्ये लिगॅन्ड असतात. त्याच्यात काय असतात? लिगॅन्ड असतात, विच आर केपेबल ऑफ बाइंडिंग ए स्पेसिफिक कंपोनंट. आणि ह्या लिगॅन्डला काय असते? त्यांची कॅपॅसिटी असते की ह्या मिक्सर मध्ये जे कंपोनंट आहेत ते बाइंड करायचे स्वतः. ते काय करायचे? स्वतः बरोबर बाइंड करायचे. when the mobile phase moves over the stationary phase, ज्यावेळेस मोबाईल फेज स्टेशनरी फेज मधून मूव्ह होते की जी आपणा बरोबर या मिक्सरचे कंपोनंट घेऊन येत असते, त्यावेळेस हे लिगॅन्ड काय करतात? दे पिकअप अँड होल्ड द कंपोनंट. या मिक्सर मध्ये असणारे जे कंपोनंट आहेत ते कंपोनंट ह्या लिगॅन्डद्वारे उचलले जातात आणि स्वतःजवळ होल्ड करून ठेवले जातात. आणि अशा प्रकारे हे कंपोनंट सेपरेट केले जातात. आणि जे कंपोनंट तुमचे लिगॅन्ड पिकअप करत नाही किंवा होल्ड करत नाही, दे मूव्ह फॉरवर्ड, अँड इन दिस वे यू आर एबल टू सेपरेट द मिक्सचर ऑन द बेसिस ऑफ बायोलॉजिकल इंटरॅक्शन विथ अ लिगॅन्ड. The ligand have a capacity. The ligand have a capacity to pick up and hold the component. To pick up the hold and hold the component. And when the mobile phase, the stationary phase carries the covalent bond. Sorry, when the mobile phase moves over the stationary phase, the ligand pick up and hold the components, and rest which are not pick up and hold by the ligand, they move forward, and by this you are able to separate the mixture on the basis of holding and pickup capacity of the ligand with a different component of a mixture. It is possible to separate the mixture which having different biological interaction with a ligand, and you are able to separate. This chromatography is known as affinity chromatography. So depending upon these various factors, first one is adsorption of the, due to difference affinity, they get separated. In the second, due to difference in the dissolution or partition. In the third, due to difference or due to exchange of the ion, which is known as ion exchange. Due to difference in the size, which is known as a size exclusive chromatography. And due to the difference in the biological interaction with ligand, the affinity chromatography. So depending upon these different properties, there is a different type of chromatography. The first one is known as adsorption. The second one is known as a partition. Third one is known as a ion exchange. Fourth one is known as a size exclusive, and the last one is known as a affinity chromatography. So this is about the basic or introductory part of the chromatography. Any doubt? Hello? Hello? Stop करूया आपण. Hello? Time is over. We will see the remaining part in the next lecture. Okay? Yes, sir.